छान छान झालं एकदम चांगलं आलंय. तर एक 8-15 दिवसानंतर ना कुणालचे बाबा मुंबईला जाणार आहेत. तुमच्याशी शेअर करण्याचं कारण पण तुम्हाला मी सांगते. मागे मला वाटतं 1-2 निगेटिव्ह कमेंट्स करणारे असतात ना, बोलतात ना कधी कधी लिमिटच्या बाहेर गेल्यानंतर बोलावं लागतं, आणि तसंच झालं आहे. त्यांनी काल की नाही लिमिट त्यांची क्रॉस केली, आणि हँडल बघा आहे दोन्ही साईडने, त्याच्यामुळे उचलायला पण खूप इझी जातं. तर चांगलं आहे हे भांडं. म्हणजे असं अनहेल्दी खाणं असतं ना, ते पोटात आमच्या आता कमी जाते. कोण आलं बघ? जॅक आहे, जॅक आहे, जॅक. तर चहा ठेवलाय बघा संध्याकाळचा. आलं आणि चहाची पात टाकले, म्हणजेच गवती चहा. आणि ही बघा, ही चहाची पात कापून ठेवले. जरा वाटतं सुकत घालायचे. चहा व्हायला अजून 2 मिनटं जातील, तोपर्यंत ह्या दोघं जणांना हाक मारते. हे बघा, इथे भांडी पण लावायची बाकी आहेत. ऊन बघा 4:30 वाजलेत, तरी ऊन असं वारा भरपूर सुटला आहे संध्याकाळचा. आणि ते बघा दोघांचं काम चालू आहे तिथे. तुम्हाला मी सांगितलं मागच्या वेळेस, पण हे आता कंटिन्यू म्हणजे चालणार असं. हे 8-15 दिवस तरी जातीलच. आज माहिती आहे काय केलं? 1 मिनटं तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आपला तो लाल माठ बघा तुम्हाला दाखवला, ते आज ना दुपारी कापला तो. कारण आहे ना एकदम वाकडा वाकडा व्हायला आलेला, म्हणजे कधी पण तो पडला असता खाली. आणि असं सुकत घातला ताटामध्ये. आणि हे बघा, हे काळं काळं ना, हे बियाणं आहे लाल माठाचं. हे बघा कसं आहे. राई असते ना, राई पण नाही, राई तरी गोल असते. हे एकदम चप्पटसारखं आहे बघा. आता हे पूर्ण सुकेल ना तेव्हा निघेल बियाणं. आणि ह्या आपल्या मिरच्या त्या सुकत घातल्यात 2-3 दिवस झाले. हे असं उन्हामध्ये ना काय नाही काय सुकत घातलेलं असतं माझं. हे बघा, हे थर्मास बघा कुठे. आणि ह्या आपले झेंडू हे, आणि ही पण कुठली तरी फुलं आहेत, ही पण लावायची आहेत. हा तो झेंडू मला वाटतं काहीतरी केशरी कलरसारखा येतो बघा, पिवळसर केशरी तो रंग आहे. एक 2-3 प्रकारचे रंग आहेत. हे पण चांगले सुकले जातात. चला, ह्यांना चहा पियायचा होता कुणालच्या बाबांना. ऐकलं काय? चाय झालाय. हा हा हा, ये लवकर. अजून झाडांना पाणी घालायचं बाकी आहे. संध्याकाळच्या वेळेसच करतो, 5-5:30च्या नंतर. कारण सकाळचं कसं थंड वातावरण असतं ना, त्याच्यामुळे दव भरपूर पडलेलं असतं. तर चहा पिऊन झाल्यानंतर पाणी घालायला घेणार. हा बघा किती वारा सुटलाय. आपले केळ बघा किती हलते वाऱ्याने. छान छान झालं एकदम चांगलं आलंय. छान झालंय. आज चहाची पात भरपूर टाकली. काय केली ती चहाची पात? काढायची ओलीस ना, ते जरा काढूया. काढ म्हणता. आणि मग काढून कुठे लावूया? मग दुसरी जागा बघ ना. कंद आहेत का भरपूर? कंद हां ना, वाढत वाढत जाते ना. कुणाला ये, कुणाला आमचं चहा प्रेमी नाही आहे. आम्हाला बाबा चहा पाहिजे. हे बघा, हळूहळू हळूहळू कर. परत तोडले काय? नाही, तेच ते सकाळी तोडलेले ते. व्यवस्थित कापले तोडले. लहान झाले ना, लहान झाले थोडे कापले, लहान कापले त्याचा. अच्छा, हां. जमिनीत पण गेला अंदाज नाही जमिनीचा. हा मोठा काढून दोन्ही सेम ठेवायचे. झाले सगळे लावून ते. 2-3 लावायचे. असे इथे लांब लांब मध्ये मध्ये लावून घेतले. हां, मग नंतरला बारीक बारीक लावणार. बारीक बारीक लावायच्या. मग आता ह्याच्या जोडीला काय तू बांबू बिंबू लावायचे मध्ये मध्ये टाकलेस ना, अजून बांबू ते काटके आपण. आणि त्या तशा काट्या रोवल्या तरी झाल्या ना. इथे करवंदाची जाळी वगैरे आहे ह्या साईडला. इथे एवढं काही टेन्शन नाही आहे, पण तरी पण करायला तर पाहिजे बाबा. या साईडने यायला खूप चान्स आहे. तिथे काय हिरवळ नाही त्यांना म्हणून. पूर्ण ह्या साईडने
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आजची व्हिडिओची सुरुवात त्याला संध्याकाळी केलेली आहे. म्हणजे बरेच दिवस झाले म्हटलं संध्याकाळी शूटिंग काय केलेलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं आज सुरुवात केली संध्याकाळी. आणि संध्याकाळचं रुटीन जे असतं ना ते तुमच्याशी शेअर करते मी. या वारा बघा सुटला आहे, डोळ्यात ना कचरा होतो वाऱ्याने. तर आत्ता तरळ्यामध्ये जायचं होतं पण कुणालचे बाबा आता नाही म्हणतात. तर एक 8-15 दिवसानंतर ना कुणालचे बाबा मुंबईला जाणार आहेत. त्याच्यामुळे त्यांचा असा विचार आहे की ते मुंबईला जायच्या आधी हे जे कुंपणाचं काम आहे ना कंप्लीट करायचं. त्याच्यामुळे अगदी त्यांचं चालू असतं, दिवसभर ते करत असतात, थोडं छोटं मोठं करत असतात. मला वाटतं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, ते रानात जाऊन ते कापून वगैरे आणले होते त्यांनी, फांद्या वगैरे. खरं म्हटलं तर ह्या गोष्टींची सवय नाही आहे आम्हाला. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगते की आम्ही म्हणजे गावी आमचं फारसं येणं जाणं नव्हतं. बरेच वर्ष मुंबईमध्ये राहिल्यानंतर आत्ता आम्ही गावी कुठे सेटल झालो, वर्ष झाला. या कामाची आम्हाला सवय नाही आहे. त्याच्यामुळे काल त्यांना जेव्हा मी ते करताना बघितलं ना, आणि आज सकाळी पण, काल पण आणि आज सकाळी पण ते रानात गेले होते समोर आणि ते तोडून वर आणवते. आणि कोयत्याने तोडायचं म्हटलं ना खूप ताकदीचं काम असतं. त्याच्यामुळे असं ना कुठं खूप असं वाईट वाटतं मला हे बघून सगळ्या गोष्टी. म्हणजे असं वाटतं की म्हणजे कधी न केलेली कामं आता आपण करतो आहे. म्हणजे ही हलकी फुलकी कामं काही वाटत नाही, पण जेव्हा अशी कष्टाची कामं येतात ना त्यावेळेस खूप असं वाईट वाटतं जीवाला. पण काय करू शकत नाही, आपल्याला म्हणजे पर्याय नाही आमच्याकडे काही, त्याच्यामुळे करणं भाग आहे आणि आम्ही करतो. तर तुमच्याशी शेअर करण्याचं कारण पण तुम्हाला मी सांगते. मागे मला वाटतं 1-2 नेगेटिव्ह कमेंट्स करणारे असतात ना, त्यांच्यासाठीच मी बोलते तुमच्याशी. असतात त्यांच्या कमेंट, त्यांना काय त्रास होतो काय माहीत नाही. खरं म्हटलं तर मी ना दुर्लक्ष करते नेगेटिव्ह कमेंट्सकडे, सरळ डिलीट करून टाकते. पण बोलतात ना कधी कधी लिमिटच्या बाहेर गेल्यानंतर बोलावं लागतं, आणि तसंच झालं आहे. त्यांनी काल की नाही लिमिट त्यांची क्रॉस केली आणि म्हणूनच मला आज व्हिडिओद्वारे बोलावं लागतं. नाही तर मी ना सरळ दुर्लक्ष करते, कारण मला माहिती आहे की अशा लोकांना बोलून काही उपयोग नसतो. म्हणजे समोरचा माणूस त्यांना दिसतं आहे की कुठेतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे, काबाड कष्ट करून काहीतरी स्वतःचं घर, स्वतःचं जे काय आहे अस्तित्व उभं करण्याचा प्रयत्न करतो आहे, शून्यातून जग उभं करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि अशी पण काही लोक असतात की काय म्हणूया आपण, अशा लोकांना खेकडा प्रवृत्तीची लोक असतात ती, की ज्यांना पुढे गेलेलं कोणी बघवत नाही, तर सतत पाय खेचत राहायचं. अशा वाईट कमेंट्स बोलून, म्हणजे गोड बोलून काटा काढणे म्हणतात ना, तशा पद्धतीची त्यांची कमेंट्स असते. गोड बोलायचं आणि टोमणे मारून बोलायचं, असला प्रकार सगळा चाललेला असतो. आणि ह्या गोष्टी कळतात, मी काही मूर्ख नाही आहे, सगळ्या गोष्टी मला कळतात. त्याच्यामुळेच आज मी तुमच्याशी शेअर करते ही गोष्ट. तर ही गोष्ट मी कुणालच्या बाबांना पण सकाळी सांगितलं की अशा गोष्टी म्हणजे कमेंट्स आल्या होत्या. ते म्हणाले की सरळ दुर्लक्ष करायचं, आपण आपलं काम करत राहायचं, ज्यांना वाईट बोलायचं आहे त्यांना बोलू देत, वरती परमेश्वर आहे बसलेला, तो बघतोय सर्व. आम्हाला मार्ग तुम्हाला मी सांगते, हा जो मार्ग आहे ना आम्हाला देवानीच दाखवलेला आहे. त्याच्यामुळे त्या मार्गावर आम्ही चाललेलो आहोत आणि त्याच्या पुढे जाण्याचा पण आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच्यामुळे तुम्ही किती पण अडथळे आणण्याचा प्रयत्न केला ना, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही आमचं काम करतच राहणार. मला वाटतं बोलणं चांगलं नसतं, करून दाखवणे यावरती विश्वास पाहिजे, आणि माझा विश्वास आहे त्याच्यावरती. तर ठीक आहे, ज्यांना नेगेटिव्ह कमेंट्स करायचे त्यांनी करा, बिनधास्त करा. तुमचा वेळ जात नसेल त्याच्यामुळे अशा कमेंट्स करत बसतात. अशा लोकांकडे दुर्लक्ष करायचं, सोडून द्यायचं आणि आपला रस्ता पकडायचा. चला मित्रमैत्रिणींनो, जरा चहा नाश्ता करून घेते आणि बाकीच्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. आणि हा बघा रॉनी आलाय जरा. हां, आता हल्ली 2 दिवस झाले येतो. तोडून देव, त्याला भाकरी आवडत नाही, चपाती हवी, नाही तर बिस्किट वगैरे असं. तांदळाची भाकरी वगैरे दिली ना तोंड पण घालणार नाही, बघणार पण नाही त्या भाकरीकडे. ए रॉनी आहे, कुठे गेलेला बघा, शेपटे हलते. तो दादा तिकडे आहे, कुणालच्या मागे खूप असतं. बसा आता. आणि इथे आपले कपडे चालू आहेत. कुणालच्या टी-शर्ट आहेत ना, ट्युशनला जातो बघा
तर नवीन टी शर्ट सगळ्या काढलेत धुवायला एकदम 3-4 दिवसाच्या. हा बसा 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 बसा, जा बस जा बा. लाकडं का काढलेत बघा सुकलेली, ती घ्यायचीत. कुठं भेटली? तिकडनं काढली. सगळी मोठी मोठी आहेत, ती मोठी आहेत, ती कामाची नाही ते लावायला. कुठे कुठली सडसडीत आहेत मग हे- काटक्यात नाही बांबूच्या हा आतमध्ये, बाकी हे सर्व जाळायचं. जायला घेऊ. हा हे बघ, बांबू ठेवलेत नाही का सुकले. एकदम असे तुटतात टपकन. मग इथे बांधायला पण नाही उपयोग होणार. नाही नाही, हे सगळे सुके आहेत, ते जाळायला लागते. काटक्या आहेत त्या ठेव, हे का बांबूच्या काट्यात ना हा त्या ठेव, बाकी सर्व जाळायला. घेऊन जाते मग चल. आणि आता आपलं जे आंघोळीचं भांड आहे ना, पाणी गरम करायचं, हे बघा, हे मला घासायचं आहे. पूर्ण काळा काळा झालाय. आता हे घासून झाल्यावरती ह्याला कशी राख वगैरे लावून ठेवते किंवा माती लावून ठेवते, त्याच्यामुळे कसं म्हणजे स्वच्छ पटकन होतं. मग आता हे काळं दिसतंय पण लगेच साफ होईल, 1-2-3 मिनिटांमध्ये लगेच साफ होऊन जातं. आणि लाईट गेलेली आहे पुन्हा, त्याच्यामुळे कुणाच्या ज्या टी शर्ट काढल्या होत्या ना नवीन धुवायच्या, त्या राहिल्यात. आता बघते थोडं येते का. समोर आहे ना ते बल्ब आहे, ते पेटला का माहीत पडते की लाईट आली म्हणून, नाहीतर मग हाताने धुवावे लागेल. तर अजून एक गोष्ट तुमचे शेअर करते. माझी की ना घरातली कामं असतात ना, ती म्हणजे माझ्या वेळेनुसार मी करते. म्हणजे मी कुठल्या वेळेत कम्फर्टेबल असते ना त्याप्रमाणे मी करते. म्हणजे दिवसभर सगळं चालू असतं, ही वेळ मला योग्य वाटली आज, त्याच्यामुळे आता मी करायला घेतलं. म्हणजे रोज सेमच टायमिंग असेल असं नसतं कामाचं. हां, जेवण मात्र ते ठरलेलं असतं. 1 वाजता जेवण लागतं कुणाला आणि कुणाच्या बाबांना. आणि रात्रीचं पण टायमिंग 9:15-9:30 फिक्स आहे. पण बाकीचं जे घरातलं माझं काम आहे ना, ते बाहेरचं परत घरातलं जे काम ते सगळं सांभाळून मी करते, माझं यूट्यूबचं काम. तर हे सगळं मॅनेज करून करते मी सर्व. तर हे मी जरा घासून घेते फटाफट. हे बघा झालं घासून. हा पिठाचा डबा रिकामी झालेला ना, तो पण घासून टाकला. आणि तुम्हाला भांडं दाखवते घासलेलं. हे बघा मस्त असं चकाचक झालंय. हे त्याचं झाकण आहे. आणि हे बघा आपलं भांडं. आता पाठीमागे बघा थोडंसं काळं आहे, पण सगळंच बघा निघत नाही ना, त्याच्यामुळे थोडंसं राहिलं. खूप ताकद लावली पण काय ते जास्त असं निघत नाही. बघूया नंतरला म्हटलं होईल. आणि ह्या भांड्याविषयी पण मी थोडंसं सांगते तुम्हाला. गावच्या ठिकाणी बघा ते ॲल्युमिनियमची तपेली वापरतात पाणी गरम करायला. तर त्या तपेल्यामध्ये काय होतं, आपण जर का पाणी गरम करून ठेवलं ना, तपेल्यांना फोड येतात. ते भांडं बघा आतमध्ये असं पाण्यामुळे ना असे फोडे येतात. आणि काय म्हणे त्याला, ते सगळा धातू असतो ना निघालेला असतो, त्याच्यामुळे पाणी गरम करण्यासाठी हा स्टीलचं भांडं ना हा खूप उपयोगी आहे. आता हे भांडं मी जवळजवळ मला वाटतं 2-3 महिने झाले मी वापरते, पण खूप फायदेशीर आहे. पाणी जरी भरून ठेवलं तरी काही नुकसान होत नाही. आणि पाणी पण लगेच गरम होतं ह्याच्यामध्ये. आणि हँडल बघा आहे दोन्ही साईडने, त्याच्यामुळे उचलायला पण खूप इझी जातं. तर चांगलं आहे हे भांडं. आता हे मला वाटतं जवळजवळ 5 लिटरचं हे भांडं आहे, पण खूप उपयोगी आहे. चला हे सुकू दे जरा. आता झालं कुणाल सगळं झालं पूर्ण. तुला आता काय खायचं नाश्त्यामध्ये? कुणाल आला संध्याकाळचा नाश्ता. पाणी वेस्ट नाही घालवायचं काय? पिशवी घातली मी प्लास्टिकची, म्हणून आता हात पुरा काळा झाला. कोणाचा फोन आहे? कुणाल अक्षराचा होता. काय बोलत होती? काय नाही असंच केलं.
संपली परीक्षा. संपली परीक्षा. परीक्षा झाली होती बरोबर दादाला फोन करते. संपली परीक्षा. संपली परीक्षा. आज संपली. आज संपली. सही तर नव्हता. सही पण होती. आज संपली म्हणजे. आता सुकू दे जरा. आकाशाला काय सुंदर कलर आलेत. छान. ये बघा काम चालू आहे. ढाका ढाका. संध्याकाळ झालेली आहे. सर्व आवरावर चालू आहे. पक्ष्यांची पण आवरावर चालू आहे बघ कशी. आणि आता आमचा संध्याकाळचा फेरफटका म्हणजे रोजचाच असतो तो. रोज थंडीचा असा नाही, गरमीचा, थंडीचा, पावसाचा. थंडी आहे ना चालू. हा टायमिंग आमचा ठरलेला आहे. दिवस मावळलं ना की एक फेरफटका मारायचा 5-10 मिनिटाचा. आणि आमच्याकडे थंडी तर बघा फुल भरलेली. आता स्वेटर बिटर घालून किती गार घालून म्हणजे नाही, वारा भरपूर आहे, थंड आहे. आणि आता सगळं मोकळं झालं ना त्याच्यामुळे काय वाटत नाही. बरं वाटतं आता फिरायला वगैरे. मला अजून फ्रेश व्हायचं बाकी आहे. सगळं काम आता आवरलं घरातलं संध्याकाळचं, आणि आता करायचं आहे जेवण बाकी आहे अजून. ते वेळ आहे, ते उशिरा घेते मी. 8च्या दरम्यान मी जेवण करायला घेते. 9 वाजेपर्यंत होतं जेवण, आणि मग जेवायचं आणि झोपायचं. म्हणजे एकदा अंधार झाला ना तर मग आता घराच्या बाहेर नाही, दरवाजा लॉक करायचं. लॉक करून दरवाजात बसून. आम्ही नाही, तुम्ही बसून आता. माझा वेळ जातो कामामध्ये. हे असतात बाहेर टाईमपास करत मोबाईलमध्ये, गाडीमध्ये जाऊन बसतात किंवा घरामध्ये मग पिक्चर लावून बसतात. मग माझा वेळ किचनमध्ये जातो. मला काय एवढं काय हे फरक पडत नाही आहे 7च्या नंतर अंधार झाला तरी पण. ह्यांचा मात्र वेळ जातात, म्हणजे जात नाही वेळ ना. दिवसभर जातो कामामध्ये. कामात निघून संध्याकाळी कंटाळा येतो. हां, दिवस काय माहितीच पडत नाही ना. संध्याकाळी थोडा कंटाळा म्हणजे कसं आपल्यासारखं नाही ना. आपण मुंबईला कसं कुठेही आता बघ ना, वडापाव खायचा आहे, समोसा खायचा आहे, संध्याकाळचा नाश्ता आहे, काही एक आपण संध्याकाळी भाजी आणायची, काही एक पटकन 2 मिनिटात गेलो आणि आलो. हे लांब पडतं ना इथे. मग आता इथून आपल्याला बाजारात जायचं तरी 7-8 किलोमीटर जाणं म्हटलं तर भरपूर लांब आहे ना. एवढं बरं आहे, लांब आहे तेच चांगलं आहे. म्हणजे असं अनहेल्दी खाणं असतं ना ते पोटात आमच्या आता कमी जातं. त्याच्यामुळे तब्येत एकदम व्यवस्थित आहे आणि ठणठणीत आहे. घरचं अन्न चांगलं खाल्लं जातं. ह्या काय छान बघा दिवस. एक तुम्हाला मग कसं दाखवलं ना, आता परत पुन्हा रंगानं चेंज झालेत बघा. ते सगळं चेहऱ्यावरती ना येतात ते वेळ. संध्याकाळी जरा झोपते वाटतं बघ. हां, ते पानं हे होतात ना कोमलसारखे संध्याकाळी टायमाला. सगळं झाडांचं निरीक्षण वगैरे आमचं चाललेलं असतं ह्या टायमाला. खूप चांगली वेळ आहे ना ही. 21 तारखेला किती तारखेला जात असतो? तिकीट काढायची आता रात्रीचे 8:30 झालेत बघा. 8:30 वाजले. 8:30 का आलं? आणि मुलं बघा आलेत. नाही, 8:30 वाजले. 8:30 पण नाही झालेत. आमचं घर 10 मिनिटं पुढे आहे भावेश. कोणाला? का? काय केलं? जॅकने काय केलं? पुढे त्याला घेऊन यायचं ना संगाती. अरे कसला आला तो जवळ घाबरला. विराट घाबरला असेल ना. विराट तर पुचका आहे. विराट कोण आलं बघ? जॅक आहे. जॅक ए भावेश कोण आलं बघ? दरवाजा हवाय तो. भावेश घाबरला. जॅक आहे. घाबरत नाही कोल्हे. आता वाघ आल्यापासून भीती वाटते ना. वाघ आला ते पण नाही. पहिले मीच सुरुवात केली एकटा फिरायची. नंतर हा विराट सरबत आला.
मग तो पण हा कोण आहे बघ त्याला घेऊन फिरायचा चाऊमिन बघ जा जाय काय जा त्याला थंडी वाजेल. नाही तो काय हा बसला ते दरवाजाला टच घेऊन बसला ना. तोच आला असेल त्यांच्या मागणं तुमच्या. विराट बघ जा विराट घाबरला. हळूहळू कडी लागेल आता. तो काय जॅक आहे. ये बसू दे त्याला बसू दे. दरवाजा खोल ना असा अर्धा खुल्ला ठेव. हा खुल्ला करणार आतमध्ये नाही येणार तो. थंडी वाजते ना जाम. आणि आता जेवणाला सुरुवात केले म्हणजे अर्ध जेवण झाले अर्ध बाकी आहे. आज जेवणामध्ये मसूर असतात ना अख्खे मसूर त्याची आमटी करते. भात आणि दुपारचं आहे थोडंसं जेवण. शॉर्टकट मध्ये जेवण आहे. शॉर्टकट मध्ये आज मुलं आल्यात गप्पा चालल्यात त्यांच्या. कधी ही बघा आपली मसूरची आमटी अख्खे मसूर मस्त असे झालेत आणि अशी घट्ट करते म्हणजे छान लागतात चपातीबरोबर पण भाताबरोबर पण. झाले आता मी गॅस बंद करते. तर आता 11:15 वाजले बघा. रात्रीचे सर्व काम आटपलं घरातलं आणि आता झोपायची तयारी. जाम झोप येते. इथे आमच्याकडे कुणालचे बाबा झोपले पण आणि कुणाल आतमध्ये किचनमध्ये काहीतरी करतोय. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा. बाय बाय सर्वांना.